नमस्कार, मी लतिका निंबाळकर. माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज तुम्हाला मी पालक भजी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य: पालक बघा, एक पान त्याचं स्वच्छ असं देठं बघा अशी लांब, थोडंसं लांब ठेवायचं. देठं काढून घेतलेली आहे ती आणि धुवून घेतलेली, ते नितळत ठेवले पाणी. बेसन पीठ घेतलेलं आहे आणि 1 चमचा तांदळाचं पीठ घेतलं. तांदळाच्या पिठाने जरा कुरकुरीत होतात. लाल मिरची पावडर घेतली, तिखटवाली पण आहे, थोडी कलरवाली पण आहे. मीठ घेतले, थोडंसं ओवा घेतले आणि हळद घेतली. तुम्हाला ह्यात जर मिरची टाकायची असली तर मिरची पावडर टाकू शकता, कोथिंबीर टाकू शकता, चवीला छान लागतं. थोडीशी हिंग पावडर टाका. जेवढं वेगवेगळं त्यात टाकून तुम्ही प्रयत्न कराल की नाही वेगवेगळं बनवायला, तर अजून छान असे लागेल. तर आता आपण बनवायला सुरुवात करूया. भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण हे बेसन पीठ टाकून घेऊया. बेसन पीठ अंदाजानं घ्यायचं, तुमची पानं किती त्याच्याप्रमाणे घ्यायचं. आणि 1 चमचा बघा तांदळाचं पीठ आहे. तांदळाच्या पिठानं मी सांगितलं कुरकुरीत होतात बघा. तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं. मिरची पावडर आहे, ह्याच्यात तुम्हाला मी सांगितलं हिरवी मिरची पावडर, मिरची टाकली कुठून तरी चालेल. थोडासा तुम्हाला पुदिना टाकला तरी चांगलं लागेल. हळद थोडीशी आणि ओवा बघा मी थोडासा जास्त घेतलेला आहे. हातानं असं चोळायचा आणि मग टाकायचा. कुठून जरी टाकला तरी चालतो ओवा, वास अजून छान येतो. आता हे मिक्स करून घेऊया आपण पीठ आणि नंतर पाणी टाकूया. आपल्याला पाणी लागणार आहे कालवायसाठी. पहिलं मिक्स करूया आपण. मिक्स केलं आता ह्यात थोडं थोडं पाणी टाकायचं आणि कालवून घ्यायचं. तर एकदम पण जास्त टाकू नका, अंदाजानं पाणी टाकायचं. कमी जास्त लागलं तर आपण परत बी टाकू शकतो. बघा चांगलं कालवून घेतलेलं आहे आणि कालवून घेतलं की चांगलं हलवून घ्यायचं. आता बघा हे असे ओव्याचे दाणे दाणे दिसतात, तर कुठून जर टाकले का नाही तर चांगले. आता हे दाताखाली खाताना बी टच करते, त्यामुळे थोडंसं कुटून टाकायचं. जर तुम्हाला असं अक्का आवडत असेल तरी टाकलं तरी चालेल, कारण ओवाना पचण्यासाठी ह्याच्यासाठी चांगलं असतो. काही जर खाल्लं तरी पचतं, त्यांना गॅस वगैरे होत नाही. तर हेच बघा चांगलं अशा पद्धतीने पीठ करून घ्यायचं. तर आता आपण बनवायला सुरुवात करूया. मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल बघा मी गरम करत ठेवलेलं आहे आणि गॅस बारीक केलेला आहे. तर आता आपण बनवायला सुरुवात करूया. तेल आपलं गरम झालेलं आहे, तर असं बघा बुडवायचं आणि जास्त असं पीठ लावायचं नाही ह्याला. तेवढ्यासाठी तर मी बघा पातळ केलेलं आहे, तुम्हाला दाखवले पीठ कसं पाहिजे ते. तर असं बुडवून घ्यायचं आणि बघा असं सोडायचं ह्याच्यामध्ये. तेल गरम झालेलं आहे बघा चांगलं. तर मी 2-2च सोडणार आहे, कारण कढई बारीक असल्यामुळे. असं जाड अशी लेहरवालं नाही करायचं, एकदम पातळ करायचं, म्हणजे खरपूसाचं खायला पण छान लागतात. तर आपण हे 2च एवढे चांगले तळून घेऊया. आता बघा आपण ह्याला पलटी करून घेऊ आणि एकदम खरपूस भाजायचे. बघा ते छान दिसतात ना, बघा कसे फुगल्यात. पण जास्त पीठ टाकलं की नाही की थोडेसे असे हे होतात. असे जर एकदम कडक असे केले ना तर खाताना बी कुरकुरीत असे छान लागतात. बघा दोन्ही साईडनं आपण असं खरपूस असं फास्ट गॅस करून बघा चांगलं तळून घेतलेलं आहे. बघा याचा कलर बिकता चांगला झालेला आणि एकदम पातळ लेहर आपण पिठाची लावलेली याला. जास्त असं जाड लावलं की नाही की ते आतपर्यंत एवढं होत नाही. तर हे असं एकदम कडक इतकं छान लागतात ना खायला. तर आता मी तुम्हाला प्लेटमध्ये काढून दाखवते. बघा किती कडक झाले, ती कुरकुरीत झालेत आणि बघा तरी खायला किती मस्त लागतात. आता मी अशा पद्धतीने मी सगळे बनवून घेते. पालक भजी बघा बनवून झालेले आहेत. अशा पद्धतीने बनवलेत बघा किती फुगले, टमटमीत असे फुगतात आणि कडक होतात, एकदम क्रिस्पी असे होतात. त्यामुळे थोडंसं पीठ थोडं पातळ करायचं, जास्त पण पातळ करू नका. जसे मी तुम्हाला दाखवले, तांदळाचं पीठ टाकल्यानंतर चांगले कडक असे बनतात आणि हे खायला पण जास्त चांगले लागतात. कारण जरा जरी जास्त पीठ असेल का नाही असं जास्त जाड अशी लेअर, तर ती जरा बरोबर लागत नाही. असं क्रिस्पी असं छान लागतात, कारण पानं कशी पातळ असतात पालकची. जर तुम्हाला ही रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.